So here in this session we are going to learn how to solve some multiple choice based questions from maths part 1 and 2. आज आपण मॅथ्स पार्ट 1 मधले काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन सोडवून घेऊया आणि उद्या आणखी एक सेशन आपण पाहिजे तर घेऊया ज्याच्यामध्ये आपण मॅथ्स पार्ट 2 त्यातले काही क्वेश्चन्स मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स सोडून घेऊया. आज आपण मॅथ्स पार्ट 1 मधले काही सॅम्पल क्वेश्चन्स घेऊया आणि ते क्वेश्चन घेत असताना आपण त्याच्या अनुषंगाने येणारे आणखी कशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात तेही पाहू. हा जो प्रश्न आहे तो पहिला प्रश्न असतो आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये तो या प्रकारच्या प्रश्नांवर अवलंबून असतो. म्हणजे क्वेश्चन नंबर 1A हा पूर्णपणे मल्टिपल चॉईस क्वेश्चनवरच बेस्ड असतो. म्हणजे त्याच्यामध्ये एक प्रश्न असतो आणि 4 ऑप्शन्स आपल्याला दिलेले असतात. तर त्याचा आपल्याला इथं 4 मार्कांसाठी 4 प्रश्न असतात. आणि क्वेश्चन नंबर 2B हा जरी मल्टिपल चॉईस क्वेश्चन जरी नसला तरी सुद्धा त्यामध्ये जे प्रश्न असतात तर ते साधारण या पद्धतीचेच असतात, फक्त त्याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन्स दिलेले नसतात. त्यामुळं हा जो पहिला प्रश्न आहे तो कव्हर करण्याचा त्याच्यासाठी आजचा हा सेशन महत्त्वाचा आहे. तर आपण डिरेक्टली वेळ न घालवता सुरुवात करूया. काही प्रश्न आपण घेऊया. रँडमली काही प्रश्न घेतलेले आहेत, त्याच्या अनुषंगाने आपण बरंचसं त्याच्या आजूबाजूचा सुद्धा पाठ कव्हर करण्याचा प्रयत्न करू. So this is the first question. To solve x plus y is equal to 3 and 3x minus 2y minus 4 is equal to 0 by determinant method find d. So we have to find the value of d and we have to solve these two equations. So to solve these equations, first of all we should write this x plus y is equal to 3. This is the first equation. And the second equation, we want the second equation in the same form as the equation 1 is there. So in this second equation 3x minus 2y minus 4 that is equal to 0 is there. If we transfer minus 4 to the right hand side we would get the equation 3x minus 2y that is equal to minus 4 going to the right hand side it will become plus 4, equation number 2. And now to solve these equations we have to just find the value of d. We are not going to solve this equation. आपल्याला हे सोडवायचं नाही, तर हे डिटर्मिनंट मेथडनं सोडवण्यासाठी आपल्याला d ची व्हॅल्यू काढायची. मग d ची व्हॅल्यू कशी काढतो आपण? d इज इक्वल टू हा जो डिटर्मिनंट आहे त्याच्यामध्ये x आणि y यांचे कोइफिशियंट्स आपण पहिल्या रो मध्ये घेतो. म्हणजे पहिलं इक्वेशन x प्लस y आहे. मग पहिल्या इक्वेशन मध्ये x चा कोइफिशियंट काही नाही म्हणजे तो 1 आहे, y चा कोइफिशियंट काही नाही म्हणजे तो 1 आहे. दुसऱ्यामध्ये x चा कोइफिशियंट 3, y चा कोइफिशियंट -2. आता हे आपल्याला फक्त सॉल्व्ह करायचं आहे. 1 into -2 that's -2 minus 3 into 1 हा प्रोडक्ट दुसऱ्यांदा आपण घेतो. So 3 into 1 that's 3. So we get here -2 minus 3 that's -5. So this is the value of d if we have to solve these equations by determinant method. So this option is given at 3. So 3 is the correct alternative. तर ह्या प्रश्नाचं 3 हे उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण d ची व्हॅल्यू काढू शकतो. आता ह्याच्याच अनुषंगाने असाच प्रश्न असेल असं नाही, कदाचित दुसऱ्या एखाद्या प्रश्नामध्ये dx ची व्हॅल्यू आपल्याला विचारतील किंवा dy ची व्हॅल्यू आपल्याला विचारतील. मग तिथं आपल्याला काय करायचं आहे, तर dx ची व्हॅल्यू काढायची असेल तर हा जो पहिला रो आहे तो आपल्याला रिप्लेस करायचा असतो. तो कशाने रिप्लेस करतो आपण, तर या कॉन्स्टंट टर्म्सनी. म्हणजे जर dx ची व्हॅल्यू आपल्याला काढायची असेल तर dy म्हणजे दुसरा रो जो आहे तो आहे तसा आपण लिहून घ्यायचा 1 - 2 आणि जो पहिला रो आहे 1 3 त्याच्याऐवजी हे कोइफिशियंट्स लिहायचे जे कॉन्स्टंट कोइफिशियंट्स आहेत विच आर ऑन द राईट हँड साइड. म्हणजे इथं लिहायचं आपण 3 4 आणि ह्याच पद्धतीने जर आपण सोडवत गेलो तर dx ची व्हॅल्यू मिळेल. आणि dy ची व्हॅल्यूला काय करायचं आहे, इथं dy ची व्हॅल्यू काढत असताना पहिली जी रो आहे d मधली पहिली जी रो आहे सॉरी d मधला पहिला जो कॉलम आहे तो बदलायचा नाही, तो आहे तसा ठेवायचा. म्हणजे 1 3 आहे तसा ठेवायचा आणि dy ची व्हॅल्यू काढतोय त्यामुळे दुसरा हा जो कॉलम आहे जो y चा कोइफिशियंट आहे त्याच्या ठिकाणी आपण ह्या कॉन्स्टंट टर्म्स लिहायच्या. कॉन्स्टंट टर्म्स 3 आणि 4 होतील. तर हेही सोडवलं तर आपल्याला dy ची व्हॅल्यू मिळेल. तर अशा पद्धतीने d dx dy कशाची व्हॅल्यू आपल्याला या अशा पद्धतीच्या प्रश्नांमध्ये विचारली जाऊ शकते. आपण याचा उपयोग करून ते काढू शकतो. आणि याला जोडूनच आणखी एक आपण जर प्रश्न समजा असा विचारला की x आणि y ची व्हॅल्यू काढा तर आपल्याला फॉर्म्युला माहित आहे x इज इक्वल टू dx डिवायडेड बाय d and y is equal to dy
डिवायडेड बाय डी. म्हणजे इथं डी ची जी काय व्हॅल्यू असेल, dx ची जी काय व्हॅल्यू असेल किंवा dy ची जी व्हॅल्यू असेल ती इथं रिप्लेस केली तर आपल्याला x आणि y यांच्या व्हॅल्यूज मिळतील, म्हणजेच या इक्वेशनचं सोल्युशन मिळेल. म्हणजे त्या प्रश्नामध्ये विचारले काय त्याच्यानुसार आपण उत्तर द्यायचं. फक्त डी विचारलं असेल तर डी ची किंमत काढायची, dx किंवा dy विचारलं असेल तर त्यांची किंमत काढायची, किंवा सोल्युशन विचारलं असेल तर मग x आणि y यांच्या किमती काढायच्या. तर हा अशा पद्धतीचा एक प्रश्न. पुढचा घेऊ आपण. व्हॉट इज द नेचर ऑफ द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन 2x² - 3x - 4 दॅट इज इक्वल टू 0. तर ह्या इक्वेशनचं आपल्याला जे रूट्स आहेत, जे सोल्युशन आहे त्याचं नेचर काय असेल असा प्रश्न विचारलाय. 4 ऑप्शन्स दिलेत. आयदर रियल, रियल ऑर इक्वल, रियल ऑर अनइक्वल अँड नॉट रियल. तर ह्यापैकी कुठला ऑप्शन असेल ते आपल्याला शोधायचं आहे. मग पहिलं इक्वेशन आहे 2x² - 3x - 4 that is equal to 0. Now first of all, to find the nature of the roots of this equation, we have to compare this with the standard form, that is ax² plus bx plus c that is equal to 0. Now while we are comparing, we have to just find the values of a, b and c. So here if we compare these two, we get the value of a is 2, value of b is, आता इथं आपण बऱ्याचदा चुका करतो की b ची व्हॅल्यू 3 घेतो, पण ती 3 घ्यायची नाही, कारण जो स्टँडर्ड फॉर्म आहे, जनरल फॉर्म आहे, याच्यामध्ये हा जो कोइफिशियंट आहे किंवा ही जी मिडल टर्म आहे त्याचा साइन पॉझिटिव्ह आहे, आणि जे इक्वेशन आपल्याला दिलंय त्याच्यामध्ये मिडल टर्मचं साइन निगेटिव्ह आहे. त्यामुळे बी ची व्हॅल्यू घेताना त्या साइन सहित घ्यायची, म्हणजे बी ची व्हॅल्यू घ्यायची -3. बऱ्याचदा आपण तिथं 3 घेतल्यामुळे पुढचं सगळं उत्तर आपलं चुकत जातं. सी चं सुद्धा तसंच आहे, कॉन्स्टंट टर्म याचं सुद्धा साइन इथं पॉझिटिव्ह आहे स्टँडर्ड फॉर्म मध्ये, आणि जे इक्वेशन दिले त्याच्यामध्ये निगेटिव्ह आहे, त्यामुळे सी ची व्हॅल्यू घ्यायची -4. इथं जर चुकून +4 तुम्ही घेतलं तर पुढचं सगळं उत्तर आपलं चुकणार आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे की आपल्याला ठरवायचा आहे व्हॉट इज द नेचर ऑफ द रूट्स. मग त्याच्यासाठी आपल्याला काढायचं आहे व्हॅल्यू ऑफ द डिस्क्रिमिनंट. वी नो दॅट द डिस्क्रिमिनंट इज b² - 4ac. दिस इज द डिस्क्रिमिनंट where a, b and c we have just found here. A is equal to 2, b is equal to -3 and c is equal to -4. So in this formula we have to just replace these values. So b² that's -3 square minus 4 into a is 2 into c is -4. So -3 square is 9. Here two negative numbers are there, so product must be positive. 4 into 2, 4 दूने 8, 8 चौक 32. So 32 plus 9 that is 41. आपल्याला ही जी व्हॅल्यू आहे ती काय आली याच्याशी काही देणं घेणं नाही. आपल्याला फक्त हे ठरवायचं आहे की ती पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे की 0 आहे. आता आपण जी व्हॅल्यू काढलेली आहे b² - 4ac that is the value of the discriminant is 41, which is a positive number, that means which is greater than 0. आणि आपल्याला माहिती आहे की जर ही जी व्हॅल्यू आहे डिस्क्रिमिनंटची, if it is greater than 0, then the roots are real and unequal. So as the value of this discriminant is greater than 0, roots of this equation are real and unequal, which is given at option C. त्यामुळे ऑप्शन सी हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. तर ह्यालाच जोडून आपण जर निगेटिव्ह असेल तर काय किंवा 0 असेल तर काय हे सुद्धा आपण बघून घेऊया. ह्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे रियल अँड अनइक्वल, बिकॉज द व्हॅल्यू ऑफ द डिस्क्रिमिनंट इज 41 विच इज ग्रेटर दॅन 0. आता हीच जर व्हॅल्यू समजा 3 इथं कंडिशन्स आहेत, 3 पॉसिबिलिटीज आहेत b² - 4ac. कुठलीही संख्या असू दे त्याच्या फक्त 3च पॉसिबिलिटी असतात. एक तर ती संख्या पॉझिटिव्ह असते, एक तर ती संख्या निगेटिव्ह असते, किंवा एक तर ती संख्या 0 असते. म्हणजे कोणतीही संख्या जर आपल्याला मिळाली, एक तर ती असेल इज इक्वल टू 0 ऑर इट इज ग्रेटर दॅन 0. ग्रेटर दॅन 0 म्हणजे पॉझिटिव्ह, ऑर इट इज लेस दॅन 0. So this is the value of discriminant b² - 4ac, b² - 4ac. तर याच फक्त 3 पॉसिबिलिटीज आहेत या डिस्क्रिमिनंटच्या व्हॅल्यूज मिळण्यासाठी. मग पहिली पॉसिबिलिटी आपण बघूया. व्हॉट इफ b² - 4ac इज इक्वल टू 0. जर ती व्हॅल्यू डिस्क्रिमिनंटची 0 असेल तर काय? रूट्स आर रियल अँड इक्वल. हे आपल्याला लक्षात ठेवायचं. जर पॉझिटिव्ह असेल तर ते रिअलच असतात, फक्त ते इक्वल नसतात. दॅट इज रूट्स आर रियल बट अनइक्वल. आणि जर समजा ही व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट इज लेस दॅन 0, इफ इट इज
निगेटिव्ह व्हॅल्यू, देन इन दॅट केस रूट्स आर नॉट रियल. म्हणजे त्या व्हॅल्यू रियल व्हॅल्यूज नसतातच. ते कॉम्प्लेक्स असेल किंवा नंबरचे बरेचसे प्रकार आहेत. आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं की जर b² - 4ac इज लेस दॅन 0 देन द रूट्स आर नॉट रियल. तर ह्याच 3 पॉसिबिलिटीज फक्त आहेत. आता ह्या प्रश्नामध्ये आपल्याला जी व्हॅल्यू मिळाली डिस्क्रिमिनंटची ती पॉझिटिव्ह मिळाली, त्यामुळे आपण हा ऑप्शन निवडला. समजा दुसरं एखादं इक्वेशन दिलं ज्याच्यामध्ये आपल्याला डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू -5 मिळत असेल तर ही निगेटिव्ह व्हॅल्यू आहे, त्यामुळं रूट्स आर नॉट रियल हे आपलं उत्तर असतं. किंवा दुसऱ्या एखाद्या इक्वेशनमध्ये आपल्याला ह्या डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू 0च मिळेल, इन दॅट केस रूट्स आर रियल अँड इक्वल. तर जसं आपल्याला उत्तर मिळेल ह्या डिस्क्रिमिनंटचं त्यानुसार आपलं ऑप्शन आपण अल्टरनेटिव्ह निवडायचं आहे. तर हा एक प्रश्न, याच्या अनुषंगाने आपण हे तिन्ही पाहिलं पहा. b² - 4ac इज इक्वल टू 0 असेल तर काय, पॉझिटिव्ह असेल तर काय, किंवा निगेटिव्ह असेल तर काय. तर असा हा प्रश्न आहे. पुढचा बघू आपण. The next question is from the topic arithmetic progression. प्रश्न असा आहे, for a given AP A is equal to 3.5 and D is equal to 0, then find TN. TN काढायचं आपल्याला. याच्यामध्ये ऑप्शन दिले 0, 3.5, 103.5 or 104.5. यापैकी कुठला ऑप्शन असेल TN ची व्हॅल्यू असं आपल्याला विचारलं. मग TN चा फॉर्म्युला आपल्याला माहित पाहिजे. TN is the formula of TN is TN is equal to A plus n-1 into D. This is the formula by which we can find the nth term of any given AP. मग nth term साठी हे सिम्बॉल आहे. A that is the first term, n the nth term and D is the common difference. तर हे आपण ह्या फॉर्म्युलाचा उपयोग करून आपण कोणतीही टर्म काढू शकतो. पण प्रश्न पाहिल्या आपल्याला कदाचित असं वाटेल की TN ची व्हॅल्यू विचारलेली आहे, पण TN म्हणजे कितवी, 10वी, 15वी, 20वी हे माहितीच नाही. मग TN ची व्हॅल्यू कशी काढायची, ह्यापैकी कशी व्हॅल्यू येईल. तर जास्त एखाद्या प्रश्नाचा आपण विचार करत जायचं नाही, आपण सरळ हा प्रश्न सोडवत जायचं. आपल्याला जरी माहिती असलं की TN ची व्हॅल्यू आपल्याला दिलेलीच नाही, तरी सुद्धा ह्या फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यूज ठेवून बघूया आपण. फॉर एन AP A ची व्हॅल्यू दिलेली आहे, ती इथं ठेवूया 3.5 प्लस n ची व्हॅल्यूज माहिती नाही, मग n तसंच ठेवूया n-1 इंटू व्हॅल्यू ऑफ D इज गिवन टू बी 0. D इज 0. आता काय होईल पहा, 3.5 ॲज इट इज प्लस 9-1 into 0. So if we multiply any number by 0, we get 0. शून्यानं कुठल्याही संख्येला गुणलं तर उत्तर शून्यच आपल्याला मिळणार आहे. So we get 3.5 plus 0 that is 3.5. आता इथं फरक पडत नाही की हे TN म्हणजे कितवी टर्म आहे, 10वी आहे की 15वी आहे की 20वी आहे की 1000वी आहे. त्यातली कुठलीही टर्म असली तरी हीच मिळणार आहे 3.5. का? याच्या मागे लॉजिक असं आहे की D ची व्हॅल्यू 0 आहे, म्हणजे फर्स्ट टर्म 3.5 आहे, सेकंड टर्म 3.5, थर्ड टर्म 3.5, म्हणजे यातली कुठलीही टर्म असेल तर ती 3.5च असणार आहे. त्यामुळे इथं n म्हणजे कितवी टर्म आहे ना काही फरक पडत नाही, आपल्याला उत्तर मिळणार आहे 3.5. मग हा ऑप्शन आपल्याला दिला आहे सेकंड. सो सेकंड इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. तर अशा काही प्रश्न असतात जे आपल्याला प्रश्न वाचल्या असं वाटतं की कदाचित ह्यात काही चुकले की काय, पण आपण अशा पद्धतीनं सोडवत जर गेलो तर आपल्याला याचं उत्तर सहजपणे मिळू शकतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आपण. The next question is from the probability. The question is, which of the following cannot represent probability? खाली हे जे नंबर्स दिलेत त्या नंबर्सपैकी कोणता नंबर प्रोबॅबिलिटी रिप्रेझेंट करत नाही, म्हणजे कोणता नंबर प्रोबॅबिलिटी असू शकत नाही एखाद्या इव्हेंटची, असा प्रश्न आपल्याला विचारला. इज इट 2/3 or 1.5, 0.15, 0.7? So here we need one basic term. बेसिक कन्सेप्ट आहे प्रोबॅबिलिटीची. प्रोबॅबिलिटी आपल्याला कोणत्याही इव्हेंटची काढायची असू दे, ती जी प्रोबॅबिलिटी आहे इट ऑलवेज लाईज बिटवीन 0 and 1. सो 0 इज लेस दॅन एनी प्रोबॅबिलिटी विच इज लेस दॅन 1. म्हणजे कोणताही इव्हेंट असू दे त्याची प्रोबॅबिलिटी 0 आणि 1 यांच्यामध्येच असते. ती 0 पेक्षा लहान असू शकत नाही किंवा 1 पेक्षा मोठी असू शकत नाही. मग आपल्याला ह्या 4 पैकी असेच नंबर शोधायचे आहेत जे 0 आणि 1च्या मध्ये आहेत. त्याच्यापेक्षा जर मोठा असेल तर ती प्रोबॅबिलिटी असू शकत नाही, किंवा त्याच्यापेक्षा लहान असेल तरी सुद्धा ती प्रोबॅबिलिटी असू शकत नाही. मग आपल्याला ही फक्त रेंज शोधायची आहे. 2/3 आता आपल्याला इथं डिनॉमिनेटर मोठा आहे न्यूमरेटर पेक्षा, म्हणजे इथं
0 पॉईंट समथिंग म्हणजे 0.666 असं उत्तर मिळते. सो विच इज इन दिस रेंज. थर्ड आपण पहिल्यांदा बघूया. 0.15 विच इज ऑल्सो इन दिस रेंज. फोर्थ मध्ये 0.7 विच इज ऑल्सो इन दिस रेंज. ओनली 1.5 इज देअर विच इज ग्रेटर दॅन 1. हे 1 पेक्षा मोठा आहे. मग एखाद्या इव्हेंटची प्रोबॅबिलिटी 1 पेक्षा जास्त असू शकत नाही. त्यामुळं पहिला, तिसरा आणि चौथा हे जे 4 ऑप्शन्स आहेत ते प्रोबॅबिलिटी रिप्रेझेंट करतात. ओनली द सेकंड प्रोबॅबिलिटी कॅनॉट रिप्रेझेंट only the second number cannot represent the probability. So our answer is option number 2. तर हे एक बेसिक आहे. याचा उपयोग करून आपल्याला अशी उदाहरणं सोडवता येऊ शकतात. पुढचा क्वेश्चन. This question is again from the quadratic equation. Question is given, out of the following equations which is not a quadratic equation. ह्यापैकी क्वाड्रॅटिक इक्वेशन कोणतं नाही असा प्रश्न विचारला. याचा अर्थ हे 4 इक्वेशन्स आहेत, यातली 3 क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहेत, एक फक्त नसणार आहे, ते आपल्याला शोधायचं आहे. जर आपण ऑब्झर्व केलं तर क्वाड्रॅटिक इक्वेशनचा नॉर्म काय. हाऊ कॅन वी डिसाइड एनी इक्वेशन इज अ क्वाड्रॅटिक. द कंडिशन इज इट मस्ट हॅव ओनली वन व्हेरिएबल अँड द हायेस्ट पॉवर ऑफ दॅट व्हेरिएबल मस्ट बी 2. हे असं जर असेल तर ते क्वाड्रॅटिक इक्वेशन. फॉर एक्झाम्पल x² + 5x - 7 is equal to 0. This is the quadratic equation. आता हे एक एक आपण अल्टरनेटिव्ह चेक करूया. पहिला अल्टरनेटिव्ह असा आहे x² + 4x is equal to 11 + x². सेकंड इज x² is equal to 4x. थर्ड इज 5x² is equal to 90. फोर्थ इज 2x - x² is equal to x² + 5. मग आपल्याला असं वाटेल की प्रत्येक ठिकाणी x² आहे. मग सगळेचे सगळे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहेत का. ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला बारकाईने जर निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की पहिलं जे इक्वेशन आहे त्याच्यामध्ये दोन्ही बाजूला x² आहे. ह्यातला एक x² आपण दुसऱ्या बाजूला घेतला तर तो मायनस होईल, म्हणजे हे x² ला x² निघून जाईल. मग इथे शिल्लक काय राहील बा पहिल्या इक्वेशनमध्ये 4x is equal to 11. आता इथं जर आपण पाहिलं की x चा हायेस्ट पॉवर 1 आहे, त्यामुळं हे क्वाड्रॅटिक इक्वेशन राहत नाही, तर हे राहतं लिनियर इक्वेशन. लिनियर इक्वेशन इन वन व्हेरिएबल. म्हणजे पहिलं जे इक्वेशन आहे ते क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही, बिकॉज द हायेस्ट पॉवर ऑफ इट्स व्हेरिएबल इज 1. बाकी सर्व क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहेत, कारण त्याच्यामध्ये जो हायेस्ट पॉवर आहे तो 2 आहे. त्यामुळं सेकंड, थर्ड आणि फोर्थ हे तिन्ही क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहेत. फक्त पहिलं मात्र क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. सुरुवातीला ज्या फॉर्ममध्ये आपल्याला ते दिलं होतं त्यावेळेला आपल्याला असं वाटेल कदाचित की इथं सुद्धा x² आहे, त्यामुळे हेही क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. पण थोडंसं आपण त्याला सिम्प्लिफाय केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की ते क्वाड्रॅटिक इक्वेशन नसून लिनियर इक्वेशन आहे. तर असे काही फसवे प्रश्न असतात, त्याचा आपल्याला बारकाईनं अभ्यास करावा लागतो. पुढचा क्वेश्चन पाहू आपण. दिस इज फ्रॉम द टॉपिक अरिथमेटिक प्रोग्रेशन. फॉर गिवन AP T7 is equal to 4. T7 ची किंमत आपल्याला दिलेली आहे. D is equal to -4 and from that we have to find A. आता इथं as T7 is given, we have to use the formula for Tn. Formula for Tn is A plus n minus 1 into D. Now T7 is given, so we should replace n by 7, that is equal to A, that is the first term we have to find. So A as it is plus n minus 1, that is 7 minus 1 into D is given to be -4. So here D should be replaced by -4. Now T7 is given to be 4, that is equal to A plus 7 minus 1, that's 6, and 6 into -4, that should be -24. Now if we take -24 to the left hand side, it will become +24, that is 4 plus 24 is equal to A. So 28 is equal to A. म्हणजे A ची व्हॅल्यू आपल्याला मिळणार आहे 28, which is the first term of this AP. आता हा जो ऑप्शन आहे तो दिलाय at 4th number, so 4th is our correct alternative. तर इथं हे मेकॅनिकल वर्क होतं ज्याच्यामध्ये आपल्याला फक्त फॉर्म्युल्यामध्ये किमती ठेवायच्या होत्या आणि किंमत काढायची होती. तर असे काही स्ट्रेट फॉरवर्ड प्रॉब्लेम्स असतात. पुढचं पाहू आपण. टू ड्रॉ द ग्राफ ऑफ 4x + 5y is equal to 19 if x is equal to 1 then find the value of y. अशा पद्धतीचे खूप सोपे प्रश्न सुद्धा असतात. म्हणजे आपल्याला ह्याचा ग्राफ काढायचा आहे 4x + 5y is equal to 19 चा, आणि ह्याच्यामध्ये x ची व्हॅल्यू जर आपण 1 ठेवली, which is the one of the variables involved in this equation, then what will be the value of y. y ची व्हॅल्यू काय असेल असा प्रश्न विचारला.
सो ओनली वी हॅव टू रिप्लेस हिअर x बाय 1. म्हणजे इथं x जिथं आहे त्या ठिकाणी किंमत ठेवायची 1. दॅट इज 4 इंटू एक्स, दॅट मीन्स 4 इंटू 1 प्लस 5y is equal to 19. So 4 into 1, that's 4 plus 5y is equal to 19. So 5y is equal to plus 4 त्या बाजूला घेतलं तर मायनस होतील. 19 minus 4, that would be 15. So y is equal to 15 divided by 5. कारण 5 इथं प्रोडक्ट फॉर्म मध्ये पलीकडे गेल्यानंतर ते छेदात जातील. 5 ने जर भाग घालवला तर 5 त्रिक 15. So y is equal to 3. So this is at alternative B. So alternative B is the correct alternative. So this is the value of y. Let's have the next question. For the equation with variables x and y, if dx is equal to 26, dy is equal to minus 39 and d is equal to 13, then what is x? X ची value काढायची आहे. So if we have dx, dy and d, we have the formula for x. x is equal to dx divided by d. म्हणजे एवढंच आपल्याला लागणार आहे. dx आणि dच फक्त लागणार आहे. मग कदाचित आपल्याला असं वाटेल की ही dy कशाला दिलेलं आहे. तर हे फक्त एक्स्ट्रा माहिती आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी दिलेलं असेल कदाचित. आपल्याला फक्त dx आणि d च्या व्हॅल्यूज इथे रिप्लेस करायच्या जेणेकरून आपल्याला x ची किंमत मिळेल. सो dx इज 26 डिवाइडेड बाय d इज 13. भाग घालवायचा 13 दूनी 26. So 2 by 1, that means 2. So x is equal to 2, which is at option A. So option A is the correct alternative. जर इथं d आपल्याला y ची किंमत विचारली असती तर आपल्याला घ्यावं लागलं असतं y is equal to dy divided by d. मग आपण ते सोडवत गेलो असतो पुढे. पुढचा प्रश्न पाहू. If the roots of given quadratic equation are real and equal, then find the value of k. So here the equation is given. Equation आपण पहिला बघूया काय आहे ते. एकच मिनिट. इक्वेशन इथं लिहायचं राहिलंय. सो वेअर इक्वेशन इज गिवन टू बी x square plus 2x plus k is equal to 0. So this is the equation, and in this equation we have to find the value of k, and it is given that roots are real and equal. So if we have the general form of quadratic equation ax square plus bx plus c is equal to 0, and if its roots are real and equal, जसं आपण सुरुवातीला बघितलं की व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट जशी असते बी स्क्वेअर मायनस 4ac याची जशी व्हॅल्यू आपल्याला मिळेल त्याच्यानुसार त्या रूट्सचं नेचर ठरलेलं असतं. मग आपल्याला ते रूट्स रिअल आणि इक्वल कधी मिळतील जर बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू 0 असेल तर. आता आपल्याला हे जे इक्वेशन दिलेलं आहे वी हॅव टू कम्पेअर दिस इक्वेशन विथ द स्टँडर्ड फॉर्म. मग इक्वेशन काय आहे एक्स स्क्वेअर प्लस 2x plus k is equal to 0. If we compare these two equations, standard form and the given equation, इथं x square चा coefficient काय नाही म्हणजे 1 आहे. So a is equal to 1, b is equal to 2 and c, that is the constant term, is k. Once we have the values of a, b and c, we can have now b square minus 4ac. आता याच्यामध्ये किमती ठेवूया. b square म्हणजेच 2 चा स्क्वेअर minus 4 into a is 1 into c is k, and which is equal to 0 because roots are real and equal. Roots real and equal असल्यामुळे b square minus 4ac ची व्हॅल्यू 0 असणार आहे. मग आपण इक्वेट करूया 0 ला. 2 square 4 minus 4 into 1 4 into k, that is 4k is equal to 0. So we get 4 is equal to 4k. जर 4 ह्या बाजूला घेतले तर दोन्ही बाजूला निघून जाईल किंवा 4 divided by 4 is equal to k, that means k is equal to 1. 4 ला इथं भाग निघून जाईल त्यामुळे k ची व्हॅल्यू मिळेल आपल्याला 1. So which is at alternative A. So in this case the value of k is 1. Okay, the next question is, what is the value of discriminant for the quadratic equation x square minus 2x minus 3 is equal to 0? Again the same question is there. We have to compare this equation with the standard form ax square plus bx
plus C is equal to 0. And by comparing these two, we can have values of A, B and C. A ची व्हॅल्यू इथं x स्क्वेअरचं कोएफिशियंट काही नाही म्हणजे 1 असणार आहे. B तर पुन्हा एकदा इथं पहा, चुकून जर आपण 2 घेतलं तर व्हॅल्यू जी आपल्याला मिळायची आहे ती वेगळी मिळणार आहे. त्यामुळं इथं प्लस मायनस साइन आहे, त्यामुळं B ची व्हॅल्यू घेताना फक्त 2 न घेता -2 घ्यायची. And C again plus minus sign is there, so C is -3. And from that now we can find B square minus 4AC, that is the value of the discriminant. B square, that is -2 square minus 4 into A is 1, into C is -3, -2 square, that's 4. दोन निगेटिव्ह नंबर्स आहेत त्यामुळे प्रोडक्ट पॉझिटिव्ह असणार आहे. 4 एके 4 आणि 4 त्रिकोण 12. So 4 plus 12, that's 16. So this is the value of the discriminant which is given at alternative B. So B is the second alternative. So second is the correct alternative for this question. तर एक स्ट्रेट फॉरवर्ड एक्झाम्पल होतं ज्यामध्ये फक्त आपल्याला व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करायचे होते आणि मेकॅनिकल उत्तर काढायचं होतं. पुढचा क्वेश्चन पाहू आपण. Which of the following quadratic equation has roots -3 and -5? आता इथं असा प्रश्न असल्यामुळं आपण जर उलट विचार करायला गेलो म्हणजे ह्यातलं प्रत्येक इक्वेशन घेऊन ह्याचे रूट्स हे आहेत का असं जर चेक करायला गेलो त्याच्यात वेळ खूप जातो आणि आपण कन्फ्यूज सुद्धा होऊ शकतो. त्यामुळं हे जे रूट्स आहेत त्यांना आपण एक सिंपल मेथड आहे, ह्याला रूट्सला आपण नाव देऊया. अल्फा इज इक्वल टू -3. पहिलं जर रूट आहे त्याला -3 म्हणूया अल्फा, दुसरा त्याला म्हणूया बीटा -5. आता आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे, जर आपल्याला एखाद्या इक्वेशनचे रूट्स दिले असतील तर त्याच्यावरून आपण इक्वेशन काढू शकतो. अँड द स्टँडर्ड फॉर्म्युला फॉर दॅट इज एक्स स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा इंटू बीटा दॅट इज इक्वल टू 0. आता ह्याच्यामध्ये फक्त अल्फा आणि बीटाच्या व्हॅल्यूज काढायच्या. ते सोडवत गेल्यानंतर सगळ्यात शेवटी जे इक्वेशन मिळेल ते असेल आपलं रिक्वायर्ड इक्वेशन. सो एक्स स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा इज -3 plus beta is -5, so plus minus it will become -5 into x plus alpha into beta, that is -3 into beta is -5, that is equal to 0. So here we get x square minus -3 -5, that's -8x plus दोन्ही निगेटिव्ह नंबर्स आहेत त्यामुळे प्रोडक्ट त्यांचा पॉझिटिव्ह मिळणार आहे. 3 into 5 15 is equal to 0. So the final equation would be x square minus minus will become plus 8x plus 15, that is equal to 0. So this is the required equation. So this is given at alternative 3. So 3 is the correct alternative. इथं थोडंसं जर आपलं साइन घ्यायला चुकलं तरी जे 4 ऑप्शन दिलेले आहेत ते जवळपास सारखेच दिसतात, फक्त साइन आपल्याला बदललेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं हे इक्वेशन सोडवत असताना प्लस मायनस त्यांची ॲडिशन त्यांचं प्रोडक्ट हे योग्य पद्धतीने जर घेतलं तर आपल्याला करेक्ट उत्तर मिळणार. तर अशा पद्धतीनं एक एक अल्टरनेटिव्हचा विचार न करता ह्या स्टँडर्ड फॉर्मचा उपयोग करून आपण हे इक्वेशन मिळवलेलं आहे. पुढचा क्वेश्चन पाहू आपण. इन एन AP 2, 4, 6, 8 फाइंड द कॉमन डिफरन्स. अगदी स्ट्रेट फॉरवर्ड आहे, ह्याला काही सोडवायची गरज नाही. कॉमन डिफरन्स म्हणजे काय? कोणत्याही दोन कन्झिक्युटिव्ह टर्म्स मधला डिफरन्स. 2 and 4 मध्ये डिफरन्स आहे 2, 4 and 6 मध्ये डिफरन्स आहे 2, 6 and 8 मध्ये डिफरन्स आहे 2. सो द कॉमन डिफरन्स इज 2 विच इज अल्टरनेटिव्ह 3. तर हा एक प्रश्न होता अगदी सोपा. पुढचं पाहू आपण. फॉर एन AP 5, 12, 19, 26 फाइंड A. आता हा जो प्रश्न आहे तो आपल्याला हे कळण्यासाठी की आपल्याला A चा अर्थ माहिती आहे की नाही. A म्हणजेच काय तर फर्स्ट टर्म अँड D इज द कॉमन डिफरन्स. मग आपल्याला ह्या AP मधली फर्स्ट टर्म विचारली. फर्स्ट टर्म आपल्याला स्पष्ट इथे दिसते 5 इज द फर्स्ट टर्म. सो हे जे अल्टरनेटिव्ह दिला आहे तो 4th नंबरला आहे त्यामुळे 4th अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुढचा प्रश्न पाहू आपण. फाइंड T15 फॉर एन AP 9, 15, 21, 27 अँड सो ऑन. तर हे 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. T15 आपल्याला काढायचं आहे म्हणजे परत एकदा 15th टर्म आपल्याला या अरिथमेटिक प्रोग्रेशनची काढायची म्हणजे आपल्याला TN चा फॉर्म्युला वापरायला पाहिजे. सो TN इज इक्वल टू A प्लस N-1 इंटू D.
इथे ए ची व्हॅल्यू, ए म्हणजेच फर्स्ट टर्म 9 आहे, डी म्हणजेच कॉमन डिफरन्स, प्रत्येक दोन टर्म्स मधला डिफरन्स आपल्याला पाहिजे. सो 15 मायनस 9 6, 21 मायनस 15 6, 27 मायनस 21 6, म्हणजेच कॉमन डिफरन्स आहे 6. एवढ्या दोन व्हॅल्यूज आपल्याला लागणार आहेत आणि लागणार आहे एन, म्हणजे कितवी टर्म आपल्याला शोधायची आहे तर 15वी. सो एन इज इक्वल टू 15. सो जस्ट रिप्लेस द व्हॅल्यूज टी एन बाय 15, म्हणजे हे सोडल्यानंतर आपल्याला 15 टर्म आपल्याला मिळेल. ए दॅट इज 9 प्लस n minus 1 that is 15 minus 1 into d is 6. आता फक्त हे सोडवायचं आपल्याला. 9 plus 15 minus 1 that's 14 into 6. So 9 plus 84. So 84 plus 9 that's 93 is the 15th term. म्हणजे या arithmetic progression ची 15th term असणार आहे 93, which is given at alternative first. So first is the correct alternative for this equation. Okay. पुढचा क्वेश्चन आपण पाहूया. If n of a is equal to 5, p of a is equal to 1 by 2, then find n of s. So here this is the question from the topic probability. So we must have the relation between, we must know the relation between the probability and number of sample points in given event. So suppose A is an event for which we have to find the probability. The formula is P of A that is equal to N of A divided by N of S. आता याच्यामध्ये यातले कुठलेही या तीन पैकी जे प्रोबॅबिलिटी, एखाद्या इव्हेंटची प्रोबॅबिलिटी, त्या इव्हेंटमध्ये असणारे पॉइंट्स आणि सॅम्पल स्पेसमध्ये असणारे पॉइंट्स, ह्या तीन पैकी कुठलेही दोन दिले असतील तर त्यावरून आपण तिसरं काढू शकतो. आता इथं प्रोबॅबिलिटी आपल्याला विचारलेली नाही, प्रोबॅबिलिटी दिलेली आहे P of A is equal to 1 by 2. So here we'll replace P of A by 1 by 2 that is equal to N of A that's 5. तर इथं 5 लिहूया, डिवायडेड बाय N of S, ते आपल्याला काढायचं, तर N of S तसंच ठेवूया. सो इफ वी हॅव टू फाइंड N of S, आपण ह्या लेफ्ट हँड साईडला घेऊया. सो N of S that is equal to 5 into 1/2 या बाजूला घेतल्यानंतर न्यूमरेटरला जाईल. सो 5 into 2 that's 10. म्हणजे इथं N of S म्हणजेच नंबर ऑफ सॅम्पल पॉइंट्स इन सॅम्पल स्पेस वुड बी 10. हा आपल्याला दिला आहे अल्टरनेटिव्ह 1 ला. सो 1 इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. तर इथं आपल्याला हे रिलेशन माहिती पाहिजे. काही वेळेला एखाद्या दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला N of A आणि N of S यांची व्हॅल्यू दिली जाईल आणि प्रोबॅबिलिटी काढायला सांगतील, तर तरी सुद्धा याच रिलेशनचा उपयोग करून आपण ते सोडवू शकतो. पुढचा क्वेश्चन पाहू आपण. When a die is thrown, the number of sample points in the sample space are 4, 6, 2, 52. Very straightforward example it is. एक die, a die, when a die is thrown, म्हणजे एकच die थ्रो केला आहे त्यावेळेला सॅम्पल स्पेसमध्ये कुठले कुठले पॉइंट्स असतील. आपल्याला माहिती की एका डायला, एका ठोकळ्याला 6 सरफेसेस असतात. म्हणजे वरच्या सरफेसवर कदाचित 1 मिळेल आपल्याला, किंवा 2, 3, 4, 5 किंवा 6 यापैकी कुठलाही अंक मिळेल. म्हणजे इथं नंबर ऑफ सॅम्पल पॉइंट्स किती झाले? N of S is equal to 6. So here the sample points in this sample space are 6, which is alternative 2. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल अल्टरनेटिव्ह 2. यामध्ये 6 पॉइंट्स असणार आहेत, सॅम्पल पॉइंट्स असणार आहेत. ह्याला जोडूनच आणखी एक आपण पाहूया की जर 2 डाय असतील समजा, म्हणजे वेन अ डायच्या ठिकाणी 2 डाय असा जर प्रश्न दिला असेल तर तिथं 36 सॅम्पल पॉइंट्स असणार आहेत. आणखी एक प्रश्न आपल्याला विचारला जातो कॉइन वरून. तर कॉइन साठी मात्र 3 पॉसिबिलिटीज आहेत. वेन 1 कॉइन इज टॉस्ड, 2 coins are tossed and 3 coins are tossed. 1 coin tossed याचं सॅम्पल स्पेस सोपा आहे, एकतर हेड मिळेल किंवा टेल मिळेल. सो दिस इज द सॅम्पल स्पेस. 2 कॉइन्स असतील त्यावेळेला HH, HT, TH आणि TT हे 4 सॅम्पल पॉइंट्स मिळतील. आपल्याला 3 कॉइन्स टाकल्यानंतर जे सॅम्पल पॉइंट्स मिळणार आहेत, म्हणजे एकाच वेळेला 3 कॉइन्स टाकायचे आहेत, मग त्यामधल्या पहिल्यावर कदाचित H, H, H तिन्हीवर H मिळतील किंवा तिन्हीवर T मिळतील. म्हणजे ते जे सॅम्पल पॉइंट्स असणार आहेत ते H, H, H असतील.
HHT असेल, THT असेल, तर हे लक्षात ठेवताना आपल्याला जरासा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्याच्यासाठी एक सिंपल ट्रिक मी इथे सांगतोय की सुरुवातीला जे आहे ते HH पहिला कॉलममध्ये हे 4 वेळा H लिहून घ्यायचं, त्याच्यानंतर 4 वेळा T लिहून घ्यायचं, म्हणजे HHHH TTTT. दुसरा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये 2-2 घ्यायचे आपण, H आणि T अल्टरनेटिव्ह 2-2 रिपीट करायचं, म्हणजे HH पुन्हा TT पुन्हा HH त्यानंतर पुन्हा TT. आणि तिसरा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये H आणि T अल्टरनेट लिहित जायचं, म्हणजे H झाल्यानंतर T पुन्हा H पुन्हा T पुन्हा H पुन्हा T पुन्हा H पुन्हा T. अशा पद्धतीने जर आपण सॅम्पल स्पेस लिहिले तर हे जे आहेत HHH, HHT, HTH, HTT हे आपले सगळे सॅम्पल पॉईंट्स असणार आहेत. त्यामुळे आपल्याला कन्फ्यूज होण्याची आणि एखादा सॅम्पल पॉईंट विसरण्याची यामध्ये अजिबात शक्यता राहत नाही. त्यामुळे ही एक सिंपल ट्रिक आहे ज्याचा उपयोग जर तुम्ही केला तर परीक्षेमध्ये असा जर प्रश्न विचारला या 3 पॉईंट्सवर आधारित तर हा सॅम्पल स्पेस आपण सहजपणे लक्षात ठेवू शकतो. तर ह्या ट्रिकचा निश्चित तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होईल. पुढचा क्वेश्चन पाहू आपण. फाइंड द व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट. एक डिटर्मिनंट दिल्याने त्याची व्हॅल्यू काढायची आहे. हा अगदी स्ट्रेट फॉरवर्ड आहे. पहिल्यांदा या दोन्हीचं प्रॉडक्ट घ्यायचं पण 5 इंटू -4 आणि दुसरा जो प्रोडक्ट आहे -7 इंटू 3 तो दुसऱ्यांदा घ्यायचा, -7 इंटू 3. मग 5 इंटू -4 दॅट्स -20. तर दोन निगेटिव्ह नंबर्स आहेत, डिरेक्टली इथं पॉझिटिव्ह आपण लिहूया. 7 इंटू 3 21. सो -20 प्लस 21 उत्तर मिळेल 1. सो व्हॅल्यू ऑफ दिस डिटर्मिनंट इज 1. तर अशा पद्धतीने एखादा क्वेश्चन असू शकतो ज्याच्यामध्ये आपल्याला डिटर्मिनंटची व्हॅल्यू विचारली जाईल. तर हे अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. इथे एक लक्षात घ्यायचं की प्रोडक्ट घेताना हाच प्रोडक्ट पहिल्यांदा घ्यायचा आहे. इतका सोपा प्रश्न असून सुद्धा आपण बऱ्याचदा चुकतो की प्रोडक्ट कोणाकोणाचं घ्यायचं, तर 5 - 4 हा प्रोडक्ट पहिल्यांदा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पुन्हा सायन्स काय बघायचं. जर दोन्ही पॉझिटिव्ह असतील तर प्रोडक्ट पॉझिटिव्ह मिळणार, पण त्यातला एक जर निगेटिव्ह असेल तर प्रोडक्ट सुद्धा निगेटिव्ह मिळणार. हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण. त्यानंतर मायनस साइन आपण पहिल्यांदा देऊन घ्यायचं आणि मग दुसऱ्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे -7 इंटू 3. मग आपण बघायचं इथे की दोन निगेटिव्ह नंबर्स आहेत, म्हणजे प्रोडक्ट पॉझिटिव्हच मिळणार आहे. मग त्या पद्धतीने आपण सोडवू शकतो. म्हणजे हे एक्झाम्पल जरी खूप सोपं असलं तरी सुद्धा आपण प्लस मायनस साइन मध्ये थोडासा घोळ केल्यामुळे आपलं उत्तर कदाचित चुकू शकतं. तर हा एक प्रश्न झाला याच्यावर आधारित. पुढचा एक प्रश्न बघू. वन ऑफ द रूट्स ऑफ द इक्वेशन x² plus 5x x² plus mx minus 5 that is equal to 0 is 2. Find m. तर इथं 4 ऑप्शन्स दिलेत. आपल्याला m ची व्हॅल्यू काढायची आहे. हे इक्वेशन आहे x² plus mx minus 5 that is equal to 0. आता ह्याच्यामध्ये एक रूट दिलेला आहे. So x is equal to 2. We have to replace x by 2 because it is the root of the equation. हे रूट ऑफ द इक्वेशन आहे म्हणजेच काय? रूट म्हणजे सोल्युशन. हे या इक्वेशनचं सोल्युशन जर असेल तर याचा अर्थ असा होतो की जर ह्या इक्वेशन मध्ये जे व्हेरिएबल आहे x, त्या x ठिकाणी मी ही जर व्हॅल्यू ठेवली तर इक्वेशन सॅटिस्फाय झालं पाहिजे. सॅटिस्फाय झालं म्हणजे काय? ह्याची लेफ्ट हँड साइड आणि राईट हँड साइड इक्वल आली पाहिजे. मग इथं आपण तेच करूया. x ची व्हॅल्यू या इक्वेशन मध्ये 2 ठेवूया. सो x² इज देअर, दॅट मीन्स 2² प्लस m into x, that is m into 2, that means 2m minus 5 is equal to 0. So 2 square is 4 plus 2m minus 5 is equal to 0. 4, so 2m as it is. 4 minus 5, that's minus 1 is equal to 0. So 2m is equal to minus 1 going to that side plus, it will become plus 1. So m is equal to 2 into m is there. If you transfer 2 to the right hand side, it would be 1 by 2. So 1 by 2 is the answer at alternative 3. So alternative 3 is the correct alternative, which is the value of m. तर अशा पद्धतीने आपण हे इक्वेशन सोडवू शकतो. The next is, what is the sum of first 30 natural numbers? 30 natural numbers ची आपल्याला सम काढायचे. First 30. So natural number starts from 1, 2, 3. These are the natural numbers. आता असे 30 natural numbers त्यांची सम किती येईल असा प्रश्न आपल्याला विचारला. मग इथं a इज द फर्स्ट टर्म आपल्याला लागणार आहे, कारण जो फॉर्म्युला आपल्याला लागणार आहे यासाठी. सो वी हॅव द फॉर्म्युला फॉर फाइंडिंग द सम ऑफ फर्स्ट n टर्म्स ऑफ गिव्हन AP. 1, 2, 3 हे सगळे नॅचरल नंबर्स आहेत.
म्हणजे ही एपीच आहे, कारण याच्यामधल्या कुठल्याही दोन कन्झिक्युटिव्ह नंबर्स मधला डिफरन्स कॉन्स्टंट आहे. सो दिस इज अन एपी. So we have to use the formula for finding sum of first n terms of an AP, that is Sn is equal to n divided by 2 into bracket 2a plus n minus 1 into d. So we need here a, n and d. A means first term, that's 1. D common difference, कुठल्याही दोन टर्म्स मधला डिफरन्स 1 आहे. आणि n जे एकूण व्हॅल्यूज किती आहेत एकूण, तर 30. So here we have to find Sn, that means S30 is equal to n by 2, that means 30 divided by 2 into bracket 2 into a, that's 2 into 1 because value of a is 1, plus n minus 1, that is 30 minus 1 into d is 1 again. So 30 divided by 2, that's 15, this time 15 into bracket 2 into 1, that's 2, plus 30 minus 1, that's 29, and 29 into 1, 29. So the next step would be 15 into, if we solve this bracket, 2 plus 29, 31. So 15 into 31, it is 465. So this is the sum of first 30 natural numbers. So this is the option at alternative second. So second is the correct alternative, 465, which is the sum of first 30 natural numbers. The next question is, if in an AP first term is 1 and the last term is 20, the sum of all terms is 399, then find n. आपल्याला इथं फर्स्ट टर्म दिलेली आहे, लास्ट टर्म दिलेली आहे आणि त्या सर्व टर्म्स ज्या आहेत त्यांची सम सुद्धा दिलेली आहे. त्याच्यावरून n ची किंमत आपल्याला काढायची. मग n ची किंमत काढायची म्हणजे फॉर्म्युला तोच वापरायचा आहे, Sn, बिकॉज सम ऑफ ऑल टर्म्स इज गिवन. आता याच्यामध्ये a आणि d न वापरता फर्स्ट टर्म आणि लास्ट टर्म दिलेली आहे. सो वी हॅव द अनदर फॉर्म्युला फॉर Sn, दॅट इज Sn इज इक्वल टू n बाय 2 इंटू ब्रॅकेट t1 प्लस tn. म्हणजे काही वेळेला आपल्याला कॉमन डिफरन्स नसतो, त्याच्याऐवजी फर्स्ट टर्म आणि लास्ट टर्म दिली असेल तरी सुद्धा आपण त्याच्यावरून त्या सगळ्या टर्म्सची सम काढू शकतो. हा दुसरा फॉर्म्युला आहे. आता ह्या ज्या सगळ्या टर्म्स आहेत त्याच्यामध्ये n ची व्हॅल्यू माहिती नाही आपल्याला, मग n बाय 2 तसंच ठेवूया. ही सम जी आहे ती दिलेली आहे, इट इज 399. सो 399 या बाजूला लिहून घेऊ, इनटू ब्रॅकेट t1, दॅट इज द फर्स्ट टर्म इज 1 प्लस लास्ट टर्म इज 20, म्हणजे tn इज 20. So 399 is equal to n divided by 2 into 1 plus 20, that's 21. आपल्याला n ची किंमत काढायची आहे, त्यामुळे 21 आणि 2 त्या बाजूला घेऊया. सो 399 into 2 डिनॉमिनेटरला त्या बाजूला नंतर न्यूमरेटरला जातील, डिवायडेड बाय 21. इथं 7 त्रिक 21, 7 न भागालो पहिल्यांदा, 7 35, 4 शिल्लक राहील, 7 7 49, पुन्हा 3 न भाग जाईल, 19 त्रिक 57. सो 19 into 2 हे न्यूमरेटरला राहील आणि राईट हँड साईडला फक्त n राहील. 19 दुने 38 इज इक्वल टू n, म्हणजे n ची व्हॅल्यू आपल्याला मिळेल 38. दॅट मीन्स इन दिस एपी टोटल 38 टर्म्स आर देअर, विच इज गिवन ॲट अल्टरनेटिव्ह सेकंड. सो सेकंड इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. तर अशा पद्धतीनं फर्स्ट टर्म आणि लास्ट टर्म जर आपल्याला दिलेली असेल तर त्याच्यावरून सुद्धा आपण त्यामधल्या टर्म्सची सम काढू शकतो, किंवा सम दिली असेल तर त्या एकूण टर्म्स किती आहेत जे ह्या उदाहरणात आपण सोडवलं तेही काढू शकतो. तर अशा पद्धतीचे काही प्रश्न असू शकतात. पुढचा एक प्रश्न आहे प्रोबॅबिलिटीवर बेस्ड. हा एक लास्ट क्वेश्चन घेऊ आणि आपण थांबू. बरेच आपले टॉपिक ह्यामध्ये कव्हर झाले, बरेचसे पॉईंट कव्हर झालेले आहेत. तर हा एक लास्ट क्वेश्चन बघूया आणि उद्या मॅथ्स पार्ट 2 मधले अशाच पद्धतीचे काही क्वेश्चन बघू. सो दिस इज द लास्ट क्वेश्चन. अ डाय इज थ्रोन, die is rolled. What is the probability that the number appearing on the upper face is less than 3? So first of all we should find the sample space. आपण शॉर्ट मध्ये सॅम्पल स्पेस लिहूया. एक जर डाय टाकला असेल तर त्याच्यावर कुठला नंबर अप्पर सरफेसला मिळेल, एक तर 1 2 3 4 5 6. मग n of s आपण काढू शकतो. n of s इज
6. एकूण 6 सॅम्पल पॉईंट्स आहेत. सो एन ऑफ एस इज इक्वल टू 6. आता जो इव्हेंट आपल्याला दिला आहे तो असा दिला आहे की नंबर अपिअरिंग ऑन अपर फेस इज लेस दॅन 3. मग त्या इव्हेंटला समजा आपण ए हे नाव दिलं, तर आपल्याला ह्या सॅम्पल स्पेस मधले असे पॉईंट्स शोधायचे आहेत विच आर लेस दॅन 3. 3 पेक्षा लहान असणारे पॉईंट्स शोधायचे आहेत. मग तसे पॉईंट्स कुठले आहेत? 1, 2. 3 आपण घेऊ शकत नाही कारण 3 पेक्षा लहान आपल्याला पाहिजे, त्यामुळे 1 आणि 2 हे दोनच येतील. दॅट मीन्स एन ऑफ ए, हाऊ मेनी सॅम्पल पॉईंट्स आर देअर इन दिस सेट ऑर इव्हेंट ए? तर दोनच पॉईंट्स आहेत. सो एन ऑफ ए इज इक्वल टू 2. नाव वी कॅन फाइंड द प्रोबॅबिलिटी बिकॉज इन दिस वी हॅव टू फाइंड द प्रोबॅबिलिटी. सो वी हॅव द formula for probability. P of A is equal to n of A divided by n of S. So we have n of A 2 divided by n of S 6. So 2 by 6, which is the not given here amongst all these alternatives. But if we simplify, दोन जर भाग घालवला, बेत्रिक 6, so 1 by 3. आता हा अल्टरनेटिव्ह दिला आहे सेकंड. सो सेकंड इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. तर अशा पद्धतीने आपण काही एक्झाम्पल्स प्रोबॅबिलिटीवर असतात ते सोडवू शकतो. तर हे काही सॅम्पल क्वेश्चन्स आपण घेतलेले आहेत आणि त्या सॅम्पल क्वेश्चनच्या सोबतच काही त्याच्याशी रिलेटेड माहिती सुद्धा आपण पाहिलेली आहे. अशाच पद्धतीचे मॅथ्स पार्ट 2 मधले जे भाग आहेत ते आपण उद्याच्या आणखी एका सेशनमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आता आपण इथं थांबतोय. थँक्यू.